आजार तुला नाही, काही घाबरू नको हे सांगायला जशी अक्कल लागते तसं धैर्य पण लागतं. पेशंटना, रुग्णांना मी नेहमी सांगत असतो की डॉक्टर बरं करत नाही, देव बरं करतो, नाही तर तुम्ही तुम्हाला बरं करता. डॉक्टर फक्त मदत करत असतो. म्हणजे एकच लक्ष एकच बाण असं असतं ना. तो तर रामबाण उपाय म्हणजे काय की तुमचं निदान नीट झालं की तुम्हाला औषधं 10 द्यावी लागत नाही. मला कंटाळा कसा नाही आला, कारण ते एवढे 60-70 पेशंट बसले आहेत, 70 पेशंट, आणि मी पाऊल टाकला की त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद असायचा की डॉक्टर आले. संस्कार सगळे पालकांच्यावरनं होतं, आजी आजोबांकडनंच होतं. आता हळूहळू ते संस्कार जर जात राहिले तर त्यांच्यामध्ये हे सेवेचं हे बिंबवणं फार कठीण आहे ना. तुम्ही बिंबवणार कसं? तुमचा आदर्श ते घेणार ना. नमस्कार, मी क्षितिजा आणि स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं कला क्षितिजमध्ये. कलेच्या या असीम क्षितिजावर आज आपण भेटणार आहोत अशा एका व्यक्तिमत्वाला ज्यांनी एक क्रांतिकारक निर्णय घेतला तब्बल 40 वर्षापूर्वी. आज आपल्याला शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये सुद्धा वैद्यकीय सुविधा बघायला मिळतात, पण 40 वर्षापूर्वी परिस्थिती अशी नव्हती. खेड्यापाड्यातल्या लोकांना, गावातल्या लोकांना इमर्जन्सीसाठी किंवा उपचारासाठी शहरात यावं लागायचं. अशावेळी कित्येकदा वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे आपले प्राणही रुग्णांना गमवावे लागले आहेत. ह्या परिस्थितीची जाणीव ठेवून तळागाळातल्या लोकांना आपल्या वैद्यकीय शिक्षणाचा उपयोग व्हावा यासाठी 32 वर्ष झटत एका 20 बेडच्या हॉस्पिटलला 200 बेडच्या क्षमतेपर्यंत पोहोचवण्याचं शिवधनुष्य पेलणाऱ्या आदरणीय आणि ऋषितुल्य अशा व्यक्तिमत्वाला आज आपण भेटणार आहोत, ज्यांनी इथल्या मातीशी आणि माणसांशी नाळ जोडलेली ठेवून आपलं संपूर्ण आयुष्य हे ग्रामीण आरोग्य सेवेसाठी समर्पित केलं. कोण आहेत बरं ते? ज्यांनी आपल्या कॉलेजच्या दिवसामध्ये अभिनय क्षेत्रात सुद्धा आपली छाप सोडली आणि आपल्या वैद्यकीय क्षेत्रातल्या करिअरला महत्त्व देत आपल्या छंदाला बाजूला ठेवलं, आणि त्यामुळे खरं तर आपली रंगभूमी ही एका उमद्या नटाला मुकली असं म्हणायला हरकत होणार नाही. पण त्यांनी ज्या ज्या क्षेत्रात काम केलं त्या प्रत्येक क्षेत्रात स्वतःच्या कर्तृत्वाचा ठसा उमटवलेला आहे. चला भेटूयात एक निष्णांत डॉक्टर, प्रसन्न व्यक्तिमत्व आणि तितकंच उत्तुंग कर्तृत्व असलेल्या डॉक्टर श्री शिरीष उपाध्यायांना, आणि ह्या विशेष मुलाखतीमध्ये जाणून घेऊयात त्यांच्या आरोग्य सेवेचा ध्यास, त्यासाठी त्यांनी केलेला संघर्ष आणि त्यासोबतच त्यांच्या व्यक्तिमत्वाची ती बाजू जी आपल्या प्रत्येकासाठी प्रेरणादायी असेल. चला गप्पा करूयात डॉक्टर शिरीष उपाध्याय यांच्याशी. चला तर मग. रुग्णाला उपचारांद्वारे जीवनदान देणाऱ्या डॉक्टरांचं महत्त्व अनन्यसाधारणच. काळाच्या ओघात डॉक्टरी पेशा बदलला असला, त्याला नवे आयाम लाभले असले तरीही नीतिमूल्य सांभाळून सामाजिकतेद्वारे अविरत सेवाव्रत जोपासणाऱ्या आणि समाजसेवेच्या यज्ञात आपलं आयुष्य संविधानप्रमाणे निर्विकार अर्पण करणाऱ्या डॉक्टर श्री शिरीष गोविंद उपाध्ये यांचा हा जीवन प्रवास. चला बघूयात कला क्षितिजमध्ये. ग्रामीण आरोग्य सेवेचे आधारस्तंभ असलेले आदरणीय डॉक्टर श्री शिरीष उपाध्ये यांच्याशी आज आपण गप्पा करणार आहोत. त्याआधी त्यांचं स्वागत करूया. नमस्कार सर. नमस्कार सर. श्रीवर्धनसारख्या एका छान निसर्गरम्य गावामध्ये मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये जन्मल्यानंतर त्या संस्कारांमध्ये वाढत असताना आरोग्य सेवेचं बीज मनामध्ये कधी आणि कसं रुजलं? माझे आजोबा भटजी होते आणि वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण होते. त्यामुळे नारायणाचं, पेशव्यांचं जे देऊळ आहे, नारायणाचं देऊळ, ते आमच्या घरापासून लगेच जवळ होतं. अच्छा. त्यामुळे तिथे कीर्तनकार, प्रवचनकार जे यायचे ते आमच्या घरी येऊन राहायचे. अरे वा. तो लहानपणापासून काही स्तोत्र म्हणा, बाकी त्यांची बोलणी, ती सगळी हळूहळू 5-6 वयाचा असल्यापासून तिथे असल्या कारणाने ते सगळं कानावर पडायचं. आणि मग त्यातून ते संस्कार घडत गेले की तिथे जायचं, प्रवचनं ऐकायची, निर्णय, महाभारत, रामायण या सगळ्यांच्या गोष्टी, पूर्वीचं पुराणातल्या गोष्टी, या सगळ्या कानावर पण हळूहळू ते संस्कार झाले. आणि मग ते संस्कार तुम्हाला कायम आयुष्यभर पुरतात. तुमच्या आजीसुद्धा औषध? माझी आजी तिथे सगळ्यांना अशी आयुर्वेदाची औषधं द्यायची, कारण आजीचं घराणं तिकडे काळे म्हणजे हरणे तिथे होतं. आणि तिथे तिचे जे दुसरी ही जी होती बहीण, त्यांचं आयुर्वेद शाळा होती. त्यामुळे ते आयुर्वेदाची औषधं सगळी ते हरणेहून किंवा ह्याच्या म्हणजे अंजरले तिचं गाव, अंजरल्याहून तिच्याकडे आमच्या श्रीवर्धनला यायची. आणि मग ते त्रिभुवन कीर्ती, दुसरी औषधं, कायमची, ही अशी सगळी औषधं गरीब लोकांना, त्या वाडीत कामं करणाऱ्या बायकांना, इतरांना ती सारखी द्यायची. आणि ते माझं सारखं लक्ष असायचं की आजी काय करते. त्याच्यातनं पण एक संस्कार घडले थोडे. बरोबर. आणि मग तिथून पुढे पार्ला टिळक? त्यावेळेला लगेच मुलं व्हायची. 1.5 वर्षामध्ये 1 वर्षात मला बहीण झाली. आणि त्यावेळेस तेवढी परिस्थिती नव्हती. त्यामुळे मग
4 वर्षाचं 5 वर्षाचं मी झाल्यानंतर मला माझ्या आजीकडे ठेवलं, कारण इथे जागा नसायची राहायला. आणि मग मी माझी 1ली, 2री, 3री श्रीवर्धनच्या शाळेत शिकलो. अरे आणि त्या 3 वर्षामध्ये खूप हे सगळं ऐकायला मिळालं. रामरक्षा, मारुती स्तोत्र, ही सगळे पाठांतर, मनाचे श्लोक, आणि यातून ते संस्कार घडले. आणि म्हणून त्याच्यानंतर 3री 4थीमध्ये मी पार्ल्याला आलो. म्हणजे माझ्या वडिलांनी परांजपे स्कीममध्ये, हनुमान सोसायटीमध्ये जेव्हा परांजपेंनी खूप लोकांचं भलं केलं त्यावेळेस सोसायट्या करून, आणि त्यावेळेला तिथे राहायला आम्ही गेलो. आणि मग त्या हनुमान सोसायटीमध्ये राहायला गेल्यानंतर शाळेमध्ये मी पार्ले टिळक विद्यालयामध्ये 4थीपासून आलो तिथे. आणि पार्ल्यामध्ये परत तेवढेच संस्कार घडत हळूहळू गेले. त्यावेळेला तिथे संघाच्या शाखा असायच्या, शाखेत जायचं, मुलं होती. आमच्या खाली आपटे म्हणून राहायचे, ते संघाचे स्वयंसेवक होते, कार्यकर्ते होते, ते आम्हाला घेऊन जायचे. असं असं करता करता हळूहळू ते संस्कार पण घडत गेले संघाच्यामुळे. आणि संघामध्ये मी नेहमी म्हणतो की तुम्ही साधारण 15-16 वर्षाचा किंवा 13-14 वर्षाचे असेपर्यंत शाखेमध्ये गेलं पाहिजे. मग नंतर जा किंवा नका जाऊ, कारण ती जडणघडण जी होते संस्कार ते तेवढ्या वयात होतात. बरोबर. नंतर मग तुम्ही तुमची मतं उगाचच बिंबवली जातात आणि अतिरेकी होतात. मग तोपर्यंत ते महत्त्वाचं असतं. नक्कीच. पण मग मेडिकलला जायचा विचार आणि इतक्या माझ्या वडिलांना मी खरं इंजिनियर व्हायला हवं होतं. अच्छा. त्यावेळेला पार्ले टिळक विद्यालयामध्ये एक वर्ग टेक्निकल स्कूलचा होता. म्हणजे अर्धवेळ आम्ही पार्ले टिळक विद्यालयामध्ये आणि अर्धवेळ विलेपार्ल्याच्या ईस्टमध्ये गव्हर्नमेंट टेक्निकल स्कूल होतं, तिथे जायचं. सो मला टेक्निकलमध्ये घातलं 8वीमध्ये. आणि 8वी ते 11वी मी सगळं टेक्निकल सगळं शिकलो. म्हणजे वर्कशॉप टेक्नॉलॉजी, मशीन ड्रॉइंग, इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल, हे सगळं टेक्निकलला शिकलो. आणि मग त्यावेळेला 11वी होती आणि 11वी नंतर बिकॉज ऑफ टेक्निकल IITला एंट्रन्स एक्झाम द्यायची असायची. आणि ती एंट्रन्स एक्झाम देताना माझ्या वर्गातले माझ्या बरोबरची जी मुलं होती ती एंट्रन्स पास झाली 4-5, आणि मला नाही एंट्रन्स पास होता आला. तेव्हा मला कळलं की मला हे माझं क्षेत्र नाही. अच्छा. आणि म्हणून त्यावेळेला A आणि B ग्रुप होता. बरोबर. 11वी नंतर. बरोबर. म्हणून मग मी B ग्रुप घेतला. आणि मेडिकलला. आणि मग B ग्रुप घेतला. परत मला मेडिकलला जायचं असं डोक्यात आधी नव्हतं. B ग्रुप घेतल्यानंतर शेवटी काय तुम्हाला B ग्रुपमध्ये जे मिळणार ते करायचं आहे. त्यावेळेला B ग्रुप घेतल्यानंतर हळूहळू मला मार्क पण एकदम चांगले मिळाले इंटर सायन्सला. आणि मग मेडिकलला मिळाली ॲडमिशन. आणि त्याच वेळेला मी ते विश्व हिंदू परिषदेमध्ये 10वी ते 11वी ते 12वी फिरोजा मॅन्सन म्हणून ऑफिस होतं ग्रँड रोड स्टेशनच्या बाजूला. तिथे त्या विश्व हिंदू परिषदेच्या ऑफिसमध्ये मी स्वयंसेवक म्हणून जायचो की तिथलं ग्रंथालय सांभाळायचं. अच्छा. त्यावेळेला तिथे बबनराव पेटकर म्हणून एक प्रचारक होते. तेव्हा माझं असं मनात होतं की मार्क बिर्क नाही मिळाले तर अरुणाचल प्रदेशला स्वयंसेवक म्हणून आपलं प्रचारक म्हणून जायचं. कारण मी पुण्याला OTC एक केलेलं होतं, ऑफिसर ट्रेनिंग कॅम्प म्हणतात संघाचं. पण ते बबनराव पेटकर म्हणाले मी माझं 40 वर्ष प्रचारक म्हणून कार्य केलं आहे, आज मी इथे आहे, आता माझं वय झालं 65-70 त्यांचं असेल, पण मला आता हे इकडची जी दुसरी वकील डॉक्टर जे सिनियर आहेत त्या लोकांचं ऐकायला लागतं. जरी मी 40 वर्ष किती काम केलेलं असलं तरी, तर तू मोठा हो आणि मग काहीतरी संघासाठी किंवा लोकांसाठी काम करायचं असेल तर ते कर. आणि म्हणून मग मी मेडिकलला गेल्यानंतर म्हणे तू आता डॉक्टर हो आणि मग नंतर मग काय करायचं ते ठरव. अशा तऱ्हेने ते. पण तिथून ही खुणगाट होती की समाजासाठी काही ना काही करायचं, हे करायचंच पहिल्यापासूनच होतं की ते 11वी झाल्यानंतर ते मनामध्ये होतं की जे काही करेन ते संघासाठी किंवा लोकांसाठी चांगलं. सर मग 1980 मध्ये तुमचं MD झालं. त्याच काळामध्ये तुम्ही रंगभूमी सुद्धा गाजवलेली आहे, भरपूर सारे. बेसिकली पहिल्यापासूनच मी नाटकामध्ये जेव्हा पार्ला कॉलेजला होतो त्यावेळेला आमच्या पार्ल्यामध्ये गॉसिप ग्रुप म्हणून होतं, ज्याच्यामध्ये विनय आपटे आणि हे सगळे कामं करायचे, सुनील शेंडे वगैरे. सो आमचा सगळ्यांचा ग्रुप होता. आणि त्या गॉसिप ग्रुपमध्ये काम करताना मेन विदाउट शॅडोज वगैरे ही जी सगळी नाटकं होती त्या नाटकांमध्ये पण मी काम करत असे. आणि त्यामुळे जेव्हा आम्ही ग्रँड मेडिकल कॉलेजमध्ये गेल्यानंतर तिथे पण पूर्वी काशीनाथ घाणेकर वगैरे तिथून गेलं असं डोक्यामध्ये कायम होतं. सो म्हणून मग त्यावेळेला तिथे गेल्यानंतर पहिलं मराठी वाङ्मय मंडळ कुठे आहे, नाटकं आहेत का, ही चौकशी केली. आणि मग त्यावेळेला त्या पहिल्या फर्स्ट MBBS पासूनच मी नाटकामध्ये सिलेक्शनसाठी गेलो. आणि त्यावेळेला पहिलं काहीतरी काका किशाचा वगैरे ह्या सगळ्या नाटकांमध्ये सिलेक्ट झालो. म्हणजे
आणि मग दरवर्षी ती सगळी नाटकं करत गेलो आणि इंटर कॉलेजिएट कॉम्पिटिशन, हिंदी, मराठी आणि त्यात बरीच दोन्हीमध्ये, बक्षिसंही त्याच्यामध्ये मिळवली. बरेच. आणि त्यावेळेचे हे सगळे कादर खान वगैरे त्यावेळेस एकांकिका लिहायचे, रमेश पवार, अशोक सराफ वगैरे हे सगळे कॉम्पिटिटर असायचे त्यावेळेस. ते रिझर्व्ह बँकेमधनं किंवा स्टेट बँकेत अशा कुठल्या बँकेतनं ते दोघं काम करायचे बरोबर. आणि अतिशय खरोखरच चांगले काम करत असत त्यावेळेस. आणि मग तशामध्ये लक्ष्मीकांत बेर्डे नंतर हे सगळे पण माझ्याबरोबर तिथे कामं करायचे. मग नंतर मग मी ठरवलं की हे काही आपलं क्षेत्र नाही, आपलं मेडिसिन करायचं म्हणून मग त्याच्यातनं मी टोटल बाहेर पडलं. आणि मग त्यानंतर कंप्लीट झाल्यानंतर मेडिसिन, जनरल मेडिसिन घेण्यामागचं काय कारण होतं? पहिलं जनरल मेडिसिन म्हणजे मला सर्जरी कुठली, म्हणजे चित्रकला माझी एकदम शत्रू होती. त्यामुळे ह्याला तुम्हाला हात, चित्रकला ही सर्जरीसाठी फार महत्त्वाची असते. ते गुण माझ्यात नव्हते. पण लॉजिकली विचार करणं, दुसऱ्या तऱ्हेने निदान करणं हे थोडंसं मला आठवत असे, म्हणून मी मेडिसिन घेतलं, जनरल मेडिसिन. आणि हे झाल्यानंतर तुमचा जो मेन उद्देश होता की आपण डॉक्टर झालो आहोत तर त्या वैद्यकीय शिक्षणाचा ग्रामीण लोकांना फायदा झाला पाहिजे आणि त्या माध्यमातून. तर पहिलं मी ऑनररी डॉक्टर म्हणून, त्यावेळेस ऑनररी डॉक्टर असायचे जे जे हॉस्पिटलमध्ये. तर ऑनररीची इंटरव्ह्यूला गेलो, त्याच्यामध्ये मला परीक्षेचे प्रश्न विचारले. मी म्हटलं आत्ताच मी MD परीक्षा देऊन आलो आहे, तुम्ही इंटरव्ह्यूला हे प्रश्न काय विचारता? लोकांची सेवा करणार का नाही, लोकांना मदत करणार का नाही, असं काहीतरी विचारा. बरोबर. पण मला त्यांनी मग ते दिलं नाही, ते रागाने. त्यावेळेस ऑनररी मला पोस्ट मिळाली नाही. ओके. पण त्यावेळेस मला लेक्चरर पोस्ट मिळाली ती नायरला. पण त्याच वेळेला माझ्याबरोबर एक वर्टी म्हणून डॉक्टर होता. त्यांनी सांगितलं, अरे मी प्रॅक्टिस चालू करतो इथे माहीमला, सिटी लाईट सिनेमाच्या बाजूलाच आहे. तेव्हा मी विचार केला की कुठली जागा जी लोकांना सहज सापडेल असं जर काही असेल तर तिथे प्रॅक्टिस चालू करणं चांगलं असतं. म्हणून म्हटलं हो, मी पण तुझ्याबरोबर येईन. त्यावेळेस पॉलिक्लिनिक होतं तिथे. आणि मग MD झाल्यावर मी ते लेक्चरर पोस्ट सोडली. खरं 1 वर्ष केली असती तर मी टीचर झालो असतो, कारण रजिस्ट्रार 2 वर्ष टीचर पोस्ट असते, टीचिंग पोस्ट असते. आणि 1 वर्ष केलं तर 3 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही टीचर होता, म्हणजे MBBS साठी. पण ते नाही झालं. पण मग मी इथे सिटी लाईटला सिनेमाला प्रॅक्टिस चालू केली, कारण लेक्चरर पोस्ट असताना तुम्ही प्रॅक्टिस करू शकत नाही. ते सोडलं. इथे मी संध्याकाळचं प्रॅक्टिस चालू केली. त्याच वेळेला विश्व हिंदू परिषदेमध्ये जी माणसं होती तिथे जाऊन भेटलो त्यांना की मला काम करायचं आहे. ते म्हणाले, आमचं विश्व हिंदू परिषद विवेकानंद मेडिकल मिशनचं एक संजीवनी हॉस्पिटल आहे, तुम्ही तिथे विरारला तिथे जा. म्हणून मी विरारला बघायला गेलो आणि तिथे आप्पा सामंत ज्यांनी ते सुरुवात केली होती, त्यांनी त्यांच्या घरापासून करून मग त्यांनी विश्व हिंदू परिषद विवेकानंद मेडिकल मिशनची करून ते हॉस्पिटल तिथे चालू केलं. त्यावेळेस ते 20 बेडचं वगैरे काहीतरी असेल. आणि म्हणून मी तिथे जायचा विचार केला आणि तिथे त्यांना भेटलो. आणि मग ते म्हणाले, आमच्याकडे त्यावेळेला डॉक्टर गोखले इकडचेच तिथे जायचे, ते डीन होते. ते म्हणाले, आमच्याकडे ऑलरेडी फिजिशियन येत आहेत 4-6 दिवस. म्हटलं मग मला रविवार पाहिजे. आणि मला रविवारच होतं, म्हणजे कारण इकडची माझी प्रॅक्टिस नीट चालत होती. मग रविवारी मी पहिलं संजीवनीला जायला लागलो तिथे. पण मग रोज तुम्ही विरारला सुद्धा जायचात, 2-2.5 वर्ष तुम्ही रोह्यापर्यंत सुद्धा प्रवास करून. त्यावेळेला मी राहायला होतो कुर्ला नेहरू नगरच्या बाजूला शिवसृष्टी होती. आता जे मी काम केलंय ते मला सहज असं म्हणजे कधी वाटलंच नाही की कठीण केलंय, कारण लहानपणी सुट्टी लागली की एसटीने श्रीवर्धनला जायचं, तिथे कामं करायची, इकडे तिकडे कुठे जायचं, परत यायचं. त्यामुळे त्या सगळ्या एसटी प्रवास ह्या सगळ्याची सोय म्हणजे. तर मी झाल्यानंतर इथे चालू केल्यानंतर प्रॅक्टिस, त्यावेळेला विरारला जेव्हा जायचो त्यावेळेस पहिलं कितीतरी काम, म्हणजे पहिलं सुरुत गायगी चर्चगेटला होतं. तर सुरुत गायगीमध्ये मी मेडिकल ऑफिसर होतो जेव्हा रजिस्ट्रार झाल्यानंतर तेव्हापासून. त्याच्यानंतर मी गिरगाव ब्राह्मण सभेला सांगितलं की आमच्याकडे पण तुम्ही या, म्हणून मग मी सोमवारचा तिथे 1 दिवस जायचो. आधी की सुरुत गायगी, चर्चगेटहून चर्नी रोडहून यायचो, मग विरारला जायचो. मग विरारला जाऊन आल्यानंतर परत बँड्रा स्टेशनला उतरायचो हार्बरला. तिथे मी कॉटन ग्रीनला ESIS ची डिस्पेन्सरी होती, तिथे मी होतो. अच्छा. तिथे जायचो. मग 47 नंबरची बस पकडून मी सिटी लाईटला यायचो. सिटी लाईटला प्रॅक्टिस करायचो 2 तास 3 तास. काय पेशंट असतील ॲडमिट तर त्यांना बघा, परत जा. आणि मग दादरहून त्यावेळेला 354 बस चालू झाली होती. शिवाजी पार्कहून मी कुर्ला नेहरू नगर ते सुमन नगरला उतरायचो. आणि तिथून मग माझं घर होतं शिवसृष्टी. रस्ता क्रॉस करून त्यावेळेला म्युन्सिपाल्टीचे दिवे बिवे पण नसायचे तिथे. आणि ह्या पहिले काही महिने माझ्याबरोबर 8-9 किलोची ECG मशीनचं पण असायचं, कारण ECG काढायला जायचं. असं त्यावेळेचा तो प्रवास होता. आणि मग त्याच वेळेला मला
इकडे धन्वंतरी, इकडे शुश्रूषा, इथे अटॅचमेंट मिळायची. त्याच्यामध्ये धन्वंतरीच्या डॉक्टर सानेने सांगितलं माझ्या मामाने एक हॉस्पिटल चालू केलं आहे रोह्याला, तर तिथे तू एक दिवस जा, जरा ते एस्टॅब्लिश करायला पाहिजे पेशंटसाठी. म्हणून मग 2-3 वर्ष मी दर मंगळवारी रोह्याला जायचो. सकाळी त्या डायमंडच्या इथे ते एस टी स्टॉप होता चेंबूरला, तिथून बस पकडायचो, एस टी पकडायचो, रोह्याला सकाळी जायचो. 5:30-6ची बस असायची, तिथे 8ला पोचायचो. 8 ते 12, 12:30, 2पर्यंत पेशंट तपासायचे. आणि माझ्या ओळखीचे त्यावेळेस मुरुड बिरुड, त्या माणगाव इकडे माझे डॉक्टर मित्र त्यांनी प्रॅक्टिस चालू केली, त्यांनी पेशंट रिफर करायला सुरुवात केली. त्यामुळे ते संजय गांधी हॉस्पिटल पण जोरात चालायला लागलं तसं. अरे वा. आणि मग तिथून मी संध्याकाळी यायचो, परत प्रॅक्टिस करायचो सिटी लाईटला आणि मग जायचो परत. म्हणजे दिवसभरात किमान 15-16 तास, 18 तास तरी काम झालं होतं. म्हणजे तब्बल 16-18 तास तुम्ही घराबाहेर असायचात. आणि तुमच्या पत्नी त्या सुद्धा अगदी प्रसिद्ध बालरोगतज्ञ आहेत आणि त्यांची खूप साथ मिळाली आहे तुम्हाला. पण त्या तुमच्या आयुष्यात येण्यासाठी पण आप्पा सामंत, तेच आप्पा सामंतकडे कारणीभूत झाले. कारण आप्पा सामंत त्यांची आई होती, त्याला तपासायला मी एकदा त्यांच्या घरी गेलो. त्यावेळेस माझ्या गळ्यात जानवं असे. अच्छा. तेव्हा आप्पा सामंतांची भाची होती, तिचे वडील लवकर वारले होते, पण मोठे डॉक्टर होते, पण लवकर वारले होते. त्यामुळे ती आत्या जी होती ती म्हणाली, त्या आत्याला ही आजी म्हणाली की हा मुलगा चांगला दिसतोय, जानवं गळ्यात आहे म्हणजे. आणि म्हणून ते खरं लग्न ठरलं तिथे. आणि त्या स्वतः त्यावेळेला त्या MD म्हणजे त्या MBBS होत्या आणि त्यांना पण चांगले मार्क वगैरे मिळाले होते, म्हणून त्यांना MD करायची पण सगळा चान्स होता. आणि मग त्यांनी पेडियाट्रिक लग्न झाल्यानंतर इव्हन आम्हाला मुलगी झाली तेव्हापासून त्यांनी तरी MD केलं. म्हणजे त्या हॉस्टेलला आणि त्या हॉस्पिटलला असायचं, त्यामुळे मी हे विरार आणि एवढं करू शकलो. आणि त्या तुम्हाला दुपारच्या वेळा जेवण वगैरे पण शक्य असेल तेव्हा ते नंतर ते आधी त्यावेळेला नाही. त्यावेळेला इथेच त्यांचं घर होतं माहीमला, तो मधून तिथे जायचो. आणि माझं जेवण मी दुपारचं कित्येक वर्ष घेतलंच नव्हतं. अच्छा. हां, म्हणजे मी सकाळी एकदा ब्रेकफास्ट घेतला की संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत नाही मिळालं तरी चालायचं, कारण ती सवय झाली होती कॉलेजपासून. जे हॉस्पिटलला एकदा तुम्ही वॉर्डमध्ये गेलात. आणि माझे टीचर त्यावेळेचे मला नशिबाने अत्यंत चांगले मिळाले होते MD करताना. डॉक्टर फरूक उदवाडिया आणि डॉक्टर नोशीर वाडिया यांच्याकडे एवढे पेशंट असायचे की आम्ही सकाळी 8ला गेलो की 5 वाजेपर्यंत वगैरे तरी कामं संपायची नाहीत. त्यामुळे तेव्हापासून दुपारचं जेवण न घेण्याची सवयच झाली होती तशी. त्यामुळे विरारला पण जाताना मला कधी अडचण आली नाही. सर, असं बऱ्याचदा असतं की चॅरिटेबल ट्रस्टचं हॉस्पिटल म्हटलं की ते गोरगरिबांसाठी आहे असंच लोकांचा समज असतो. पण तुम्ही आलात आणि हा माइंडसेटच चेंज झाला. असे कित्येक तुमच्या सुरुवातीच्या काळातल्या केसेस आहेत ज्या अगदी चमत्कारिकरित्या म्हटलं पाहिजे की तुम्ही पेशंट्सना बरं केलंय. तर हे सगळं कसं आणि अशा काही केसेसची पहिलं काय असतं की तुम्ही चॅरिटेबल हॉस्पिटलमध्ये जाताना तुमचा उद्देश काय असतो ते महत्त्वाचं असतं. सामाजिक संस्था असतात किंवा तुम्हाला धर्मादाय संस्था असतात, अशी जी हॉस्पिटल्स असतात, तर त्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांचं जाण्याचा उद्देश काय आहे ते फार महत्त्वाचं असतं. बरोबर. एक तर तुम्हाला पहिलं प्रॅक्टिस जमवण्यासाठी, पेशंट मिळवण्यासाठी तुम्ही जाताय का खरोखरच त्या धर्मादाय संस्थेला किंवा त्या सामाजिक संस्थेला मदत करण्यासाठी जाताय, हा उद्देश. बरोबर. माझा उद्देश वेगळा होता. माझा उद्देश ते हॉस्पिटल मोठं करण्याचाच होता. बरोबर. मला माझे त्याच्यामधनं पैसे किंवा माझी प्रॅक्टिस असं करायचं नव्हतं. बरोबर. आणि त्यावेळेला त्यांनी मला विचारलं होतं की तुम्ही पूर्ण वेळ काम करणार का? म्हटलं मी पूर्ण वेळ करणार नाही, मी त्याच्याहून जास्त काम करेन, पण मी माझं खाजगी आयुष्यापर्यंत मी तेवढाच यशस्वी होण्याचा प्रयत्न करेन. आणि म्हणून मी सगळा वेळ जरी अर्धा दिला तरी अर्धा वेळ मग नंतर माझ्या खाजगी आयुष्यासाठी दिला. त्यामुळे तिथे हॉस्पिटलमध्ये मी नेहमी म्हणायचो की तुम्ही गरीब असाल, काही असाल, पण तुम्ही चांगले राहू शकता ना. आता सिस्टर वगैरे आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही आता इथून तिथे ओरडा, वॉर्डबाय ओरडतोय, इकडे या, तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये होत नाहीत. तर तसंच तुम्ही पण तसं बाळगलं पाहिजे, स्वच्छता ठेवली पाहिजे, जरी धर्मादाय किंवा सामाजिक असलं तरी. बरोबर. आणि सगळे डॉक्टर जे आजूबाजूचे असतात ते खूप वेळेला थोडं व्यवसाय आहे, त्यामुळे त्यांचा स्वतःचा स्वार्थ पण असतोच. त्यामुळे सामाजिक संस्थेमध्ये कुठे जातोय पेशंट अशा गावामधला की ते म्हणतात अरे नाही तिथलं इन्स्ट्रुमेंट खराब आहे किंवा तिथलं मशीन खराब आहे, एक्सरे चांगला नाही आहे, पॅथॉलॉजी लॅब चांगली नाही. म्हणून मी आप्पा सामंतांना सांगितलं की आपण स्वस्तातलं काही घ्यायचं नाही, जे घ्यायचं ते स्टेट ऑफ द आर्ट मशीन पाहिजे, जे सर्वात चांगलं मशीन असेल तेच आपण घ्यायचं. बरोबर. आणि जे त्यांच्या हॉस्पिटलमध्ये, रुग्णालयांमध्ये नाही, स्वतःच्या नर्सिंग होममध्ये त्या डॉक्टरांच्या, ते आपल्या हॉस्पिटलमध्ये पाहिजे.
म्हणजे मग रुग्ण तुमच्याकडे जास्त येणार ना. बरोबर आता त्यावेळेला व्हेंटिलेटर वगैरे त्यावेळेस म्हणजे हे मी 45 वर्षापूर्वीचं सांगतोय. बरोबर बरोबर साध्या नर्सिंग होममध्ये नसायचा. नसायचं. मग म्हटलं आप्पा आपण इंटेन्सिव्ह केअर युनिट आणून आपल्यामध्ये पहिलं व्हेंटिलेटरच्या सहज ठेवलं पाहिजे. मग आम्ही व्हेंटिलेटर घेतला, तिथे त्या RMOना जरा शिकवलं. मग आता हे नर्सिंग होमवाले दुसरे पेशंट गंभीर झाला की ते संजीवनीत पाठवायला लागले आणि तो पेशंट बंद झाला, रुग्ण बरा झाला, तर नाव हॉस्पिटलचं वाढायला लागलं हळूहळू. पण सुरुवातीच्या अशा खूप काही केसेस आहेत त्याच्यामध्ये पण एक नशीब लागतं. काही वेळेला डॉक्टरना आयुष्यामध्ये अशी केस मिळाली की तुमचं नाव होतं. बरोबर. जेव्हा पहिलं मी विरारला गेलो, ते थोडे दिवस चालू केल्यानंतर पहिलं त्यावेळेला मी फरुख उदवाड यांकडे काम करत असताना इओझिनोफिलिया म्हणजे इओझिनोफिल नावाच्या ह्या वाढतात आणि फायलेरियासिस वगैरेचं प्रमाण विरारला खूप असायचं, म्हणजे हत्ती रोगाचं. तर त्यावेळेला त्याला साधी औषधं हेट्राझान नावाचं 3 आणि त्याच्याबरोबर जर तुम्ही डेरिफायलिन वगैरे जर दिलं दम्याची औषधं तर पेशंटचा खोकला झटकन जायचा. तर त्यावेळेस तिकडे लोकांना खूप खोकला असायचं आणि हे साधं डेरिफायलिन अगदी स्वस्त औषध होतं आणि ते फक्त त्या औषधामध्ये ऍड केलं तर पेशंटचे खोकले जायला लागले, सगळे आजी आजोबांचे. आणि मी रविवारी जात होतो आणि सगळे हे ख्रिश्चन मंडळी, दुसरी मंडळी नोकरी करणारी होती. बरोबर. त्यामुळे त्यांना रविवारी आई वडिलांना घेऊन यायला सोपं जायचं आणि ते घेऊन यायला लागले आणि आई वडील सगळे बरे व्हायला लागले. ते एक झालं. आणि त्याच वेळेला एकदा विरार ईस्टला एक बाई, तिच्या अंगावर सगळे असे फोड सगळीकडे आले होते. त्याला पेम्फिगस वल्गॅरिस म्हणतात, म्हणजे तुमच्या अंगावरती स्वतःच्याच पेशी तुमच्यावर हल्ला करतात. आणि तिला असं बेडवर झोपलं होतं, अंगावर कपडे ती ठेवू शकत नव्हती असं फुलांवर वगैरे, कारण त्यावेळेच्या तिकडे सगळ्यांना माहीत नसायचं देवी आल्या असं होतं. तर तो विनोद जोशी म्हणून तिकडे जनरल प्रॅक्टिस करणार होता, तो माझा नवीन डॉक्टर एक आले संजीवनी, त्यांना जरा विचारून बघूया. अच्छा. म्हणून मी गेलो, बघितलं तर तिला हा स्किनचा आजार होता, पेम्फिगस वल्गॅरिस. आणि तिला सगळ्या मुंबईमधल्या सगळ्या डॉक्टरनी वगैरे स्टिरॉइड दिलेलं होतं. तर स्टिरॉइडचा मारा केल्याने तिच्या स्वतःच्या ज्या ग्रंथी होत्या त्या ग्रंथी काम करत नव्हत्या, ॲड्रिनल वगैरे जिथून स्टिरॉइड तयार होतं. त्यामुळे त्याला एक वेगळं औषध असतं, ACTH म्हणतात, ॲड्रिनोकॉर्टिकोट्रॉफिक हॉर्मोन. तर मी म्हटलं ट्राय करून बघूया आणि म्हणून ते ACTH इंजेक्शन तिला दिलं आणि दुसऱ्या दिवशी तिच्या अंगावरचे ते सगळे फोड 2 दिवसामध्ये कमी झाले. तिसऱ्या दिवशी दुसरं इंजेक्शन दिलं तर ती उठून बसायला लागली. अरे वा. आणि जवळजवळ त्या आठवडाभरामध्ये ती घरात परत चालायला लागली आणि सगळे फोडबीड सगळे तिचे निघून गेले. चमत्कार असा. त्यामुळे संपूर्ण विरार मध्ये कोण आला आणि कोणी हिला बरं केलं असं झालं. सो असं काही केस असे असले की डॉक्टरच्या आयुष्यामध्ये पण लगेच नाव होतं. बरं झालं त्याच्यात. सर, शहरामध्ये असं होतं की डॉक्टर इतके बिझी असतात हल्ली मोठमोठ्या हॉस्पिटल्समध्ये की रुग्णाला आलेल्या समोरच्या सुद्धा पूर्ण वेळ देता येत नाही. पण अशी सुद्धा तुमच्याकडे केसेस झालेले आहेत की जिथे रुग्णाबरोबर आलेली व्यक्ती तुम्हाला जास्त वाटते की आजारी आहे आणि असं सुद्धा तुम्ही उपचार तेच म्हटलं की याला ते ऑब्झर्वेशन आहे, एक्सपिरियन्स असतो ना. तर त्याविषयी तर त्यावेळेला आईला घेऊन ती मुलगी एक बाई आली आणि तिच्याबरोबर तिची भाची होती. सो ती आजीला ती म्हणाली माझी आई आहे, हिला जरा तपासायचं आहे. म्हटलं मी तिला नंतर तपासतो, आधी या भाचीला बघूया. नाही ती पेशंट नाही आहे. म्हटलं खरं तीच पेशंट आहे. म्हणून म्हटलं तिचं रक्त खूप कमी दिसतंय मला चेहऱ्यावर ना, तिला बघू दे मला आधी. आणि तिला मी तपासायला घेतलं आणि तिथे स्प्लीन तिची हाताला लागत होती. म्हणून म्हटलं की हिला ताबडतोब एकदा हिमॅटॉलॉजिस्टला दाखवायला पाहिजे, रक्ताच्या डॉक्टरला, मला हिचं काहीतरी वेगळं वाटतंय. आणि तिला तो ल्युकेमिया होता, ब्लड कॅन्सर होता आणि ती एकदम बरी झाली. त्याच्यानंतर आता लग्न वगैरे पण तिचं झालं, सगळं झालं. त्यावेळी ती मुलगी अगदी लहान असेल आणि तेव्हा तुम्ही त्यामुळे ते अशा म्हणजे आजी तपासली पण त्या भाचीचं आता हे निरीक्षणाने होतं. योग्य निदान, योग्य चिकित्सा ही खूप गरजेची आहे आणि ह्या बाबतीत तुम्ही अगदी म्हणजे लोकांचा इतका यामुळे विश्वास आहे तुमच्यावर की डॉक्टरला बघूनच अर्धा हजार बरा होतो असं. नाही तसं नसतं की आता हे टीचर तुम्हाला कसे मिळतात, गुरु त्याच्यावरती असतात. बरोबर. आता हे डॉक्टर उदवाडिया आणि डॉक्टर वाडिया सारखे टीचर मिळाल्यानंतर निदान करून तपास करा हेच आम्ही शिकलो. त्यामुळे निदान पहिलं काय, आजार कुठे आहे आणि काय आहे. बरोबर. परत आमच्या मनावर बिंबवलं होतं, आजार कुठे आहे आणि काय आहे हे पहिलं बघा आणि मग तुम्ही तपास करा. एक्झॅक्टली. आधी बघून तुम्ही पेशंटची हिस्ट्री घेऊन निदान करा, तपासून त्या निदानाला मदत करा आणि मग तपास करून सिद्ध करा तुमचं निदान. असं शिकलोय ना. त्यामुळे ते तिथे एक्सपिरियन्स, सो एव्हिडन्स आणि एक्सपिरियन्स दोन्ही हातात हात घालून गेले पाहिजे. म्हणजे पुरावे पण आणि तुमचा अनुभव पण. मी म्हटलं मीच शाण आहे तरी नाही चालत आणि तो पुराव्यामध्ये म्हणाला हे आहे ते पण नाही चालत.
दोघांचं मिश्रण झालं पाहिजे. गरजेचं आहे, कारण हल्ली अनफॉर्च्युनेटली ह्या सुद्धा व्यवसायाला व्यावसायिक स्वरूप जास्त आल्यामुळे खूप म्हणजे फॅमिली डॉक्टर हा कॉन्सेप्ट ऑलमोस्ट आता कमी व्हायला लागला आणि प्रत्येक रोगासाठी स्पेशलिस्टकडे जाण्याची गरज पडते. तर हे कितपत योग्य आहे? आणि त्यात मग भरपूर सारे रिपोर्ट काढले जातात आणि पेशंट त्रस्त होतात. त्यामुळे जसं जसं शास्त्र प्रगत होत जातं तसं तसं ह्या बदलांना तुम्हाला तोंड द्यावंच लागणार. बरोबर. आता माझ्या वेळेला आम्ही एक कन्सल्टंट आमच्या खांद्यावर डोकं ठेवलं की पेशंट मोकळा असायचा. आता आम्हाला दुसऱ्यांच्या खांद्यावर डोकं ठेवायला लागतं. आता Evidence तुम्हाला पोटाचा पाहिजे. आजार झाला तर आम्हाला गॅस्ट्रोएंट्रोलॉजिस्टकडे पाठवायला लागतं. हार्टचं झालं तर कार्डिओलॉजिस्टकडे पाठवायला लागतं. आता मेंदूचं झालं तर न्यूरोलॉजिस्ट. आता प्रत्येक अवयवाचा स्पेशालिस्ट झाला आहे. बरोबर. पण मला सगळ्या रुग्णांना सांगावंसं वाटतं की एक महत्त्वाचा डॉक्टर आमच्यासारखा जो सगळं बघणार आहे, बरोबर. जनरल फिजिशियन, तो तुम्ही ठेवला पाहिजे आणि त्याच्या सल्ल्याने तिथे जाऊन परत त्याला येऊन भेटलं पाहिजे. बरोबर. कारण तुम्ही एकदा भेटलं, मी तुम्हाला तर सांगितलं तुम्हाला हार्टचा प्रॉब्लेम आहे, त्या कार्डिओलॉजिस्टकडे जा आणि तुम्ही तिथे गेलात आणि परत माझ्याकडे आलाच नाही तर तुमच्या तब्येतीचा नंतर गोंधळ होतो. कारण तुम्हाला नंतर ताप आला, काही उलट्या झाल्या तर तो कार्डिओलॉजिस्ट म्हणतोय माझं काम नाही. बरोबर. मग परत तुम्ही माझ्याकडे येता, पण बाय दॅट टाइम मला तुमचं सगळं कळत नाही ना आधी काय झालंय. बरोबर. बरोबर. सो म्हणून एक माणूस नीट एक डॉक्टर पाहिजे. जसं एक ऑर्केस्ट्रा आहे त्याच्यामध्ये सगळी वाद्य बरोबर वाजतायत का नाही हे बघणारं कंडक्टर कोणतरी पाहिजे ना. राईट. राईट. तर तो जर नसेल डॉक्टर तर तुमची वाद्य वेगवेगळी वाजत राहतात आणि तब्येतीचा सगळा बोऱ्या वाजतो ना. सर, असंही होतं की ग्रामीण भागात काम करत असताना तिथल्या पायाभूत सुविधांची कमतरता आहे किंवा रुग्णांना आर्थिक अडचणी आहेत, इतरही अडचणी आहेत. ह्या सगळ्यांना सामोरं जाताना रुग्णाचं हित बघून त्याला खूप जास्त महागडी औषधं न देणं, त्याच्या आर्थिक परिस्थितीचा विचार करून तुम्ही कायम रुग्णाला प्रिस्क्राईब केलेला आहे. तर ह्याविषयी सांगा, म्हणजे हा जो दृष्टिकोन आहे. पहिलं तुम्हाला एकदा आपुलकी असली कुठल्याही रुग्णाबद्दल आणि तुम्हाला तुमच्या निदानाबद्दल एकदा तुम्हाला विश्वास असला की तुम्हाला जास्त औषधं द्यावी लागत नाहीत ना. म्हणून मराठीमध्ये आपण म्हणतो ना रामबाण उपाय झाला म्हणून. म्हणजे एकच लक्ष एकच बाण असं असतं ना. तो तर रामबाण उपाय म्हणजे काय की तुमचं निदान नीट झालं की तुम्हाला औषधं 10 द्यावी लागत नाही. बरोबर. निदान नसेल तर तुम्हाला 10 औषधं द्यायला लागतात. दुसरी गोष्ट, मी पहिल्यापासून ठरवलं होतं की कुठल्याही हॉस्पिटलमध्ये नुसतं जायचं, सेवा करायची 1-2 दिवस आणि यायचं असं नाही. त्या ठिकाणी ते हॉस्पिटल एवढं चांगलं झालं पाहिजे की ज्याच्यामध्ये सगळ्या सोयी तुम्हाला मिळतील. म्हणजे आता तुम्ही इथून 100 किलोमीटरवरती गेलात आणि ॲक्सिडेंट झाला तर तुम्हाला तिथे हॉस्पिटल मिळत नाही. पण आज विरारमध्ये संजीवनी हॉस्पिटलमध्ये सगळ्या सोयी आता अवेलेबल झाल्यात ना, ज्या नव्हत्या आधी. बरोबर. तर त्यामुळे आता ते वेगळं मोठ्या ह्याच्यासारखंच हॉस्पिटल झालं ना. सर, या निमित्ताने मला संजीवनी हॉस्पिटलमध्ये तुमच्या पश्चात म्हणजे तुम्ही आल्यानंतर काय काय सुधारणा झालं, जस्ट मी एक लिस्ट आहे खरं तर मोठी. 61 मध्ये संजीवनी रुग्णालयाची ॲक्च्युली सुरुवात झाली. 75 मध्ये स्वतंत्र इमारतीचा भूमिपूजन झालं होतं. 78 मध्ये 15 बेडनी या हॉस्पिटलला सुरुवात झाली, ज्याचं उद्घाटन मोरारजी देसाई तत्कालीन पंतप्रधान आणि शरद पवार हे तत्कालीन मुख्यमंत्री होते त्यांच्या हस्ते झालेलं होतं. 81 मध्ये तुम्ही पदभार सांभाळला आणि त्यानंतर दैदिप्यमान अशी वाटचाल या हॉस्पिटलने केलेली आहे. 90 मध्ये पहिल्या मजल्याचं बांधकाम पूर्ण झालं. त्यानंतर त्याचं लालकृष्ण अडवाणी यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं. त्यानंतर वातानुकूलित अतिदक्षता विभाग, नवजात बालकांचा विभाग, आयुर्वेदिक विभाग, 95 मध्ये 2 ऑपरेशन थिएटर, 96 मध्ये रक्तपेढी ICU विभाग, 88 मध्ये जनरेटर, लिफ्ट ह्या सगळ्या सुविधा आल्या. 2001 मध्ये मेडिकल स्टोअर, भोजनालय, त्यानंतर दुसऱ्या मजल्याचं बांधकाम पूर्ण झालं. एक्सरे विभाग, शस्त्रक्रियागृह, सोनोग्राफी सेंटर, कलर डॉपलर टेस्ट. 2003 मध्ये 13 बेडचा अतिदक्षता विभाग आणि अद्ययावत मशिनरीसहित, व्हेंटिलेटर मशीनसहित वगैरे सुसज्ज झाला. त्यानंतर डायलिसिस, CT स्कॅन, म्हणजे हे इतकं सगळ्या सुविधांनी, आधुनिक सुविधांनी तुम्ही खऱ्या अर्थाने तिथल्या आरोग्य सुविधेला संजीवनी दिली आणि या सगळ्या कामामध्ये तुमचा सिंहाचा वाटा आहे सर. पण हे करत असताना कुठल्याही तत्वासाठी जेव्हा एखादा माणूस काम करत असतो त्यावेळी संस्थेच्या हितासाठी त्याला काही कठोर निर्णय घ्यावे लागतात. कधी कधी आपल्याकडे वाईटपणासुद्धा घ्यावा लागतो आणि तुम्ही तो वेळोवेळी घेतलेला आहे. तुम्ही संस्थेच्या हितासाठी, रुग्णांच्या हितासाठी डिसिजन घेतले. हे करत असताना मला 2 प्रश्न आहेत. तुम्ही हे निर्णय घेताना कसे घेतले? आणि दुसरं, आज आपल्या मूल्यसंस्था इतक्या ढासळत चाललेल्या आहेत, पण काही अशी मोजकी माणसं आहेत ज्यांना असं तत्वासाठी झगडा करण्याची इच्छा आहे, ती धमक आहे.
ते करत असताना तरुण पिढीला सुद्धा तुम्ही काय सल्ला द्याल? ह्या 2 प्रश्न. मी पहिलं परत सांगतो की संजीवनी हॉस्पिटलमध्ये काय झालं की तुम्हाला तुमच्या बरोबरीने काम करताना डॉक्टरला जर मागे आप्पा सामंतांसारखे किंवा त्यांचा मुलगा किंवा त्यांचे मित्र हे सगळे त्या हॉस्पिटलसाठीच काम करणारे जर मिळाले कार्यकर्ते, बरोबर. आता आप्पा सामंतांची माणसं गोळा करण्याची हातोटी आणि त्यांच्या संपूर्ण निर्व्याजपणे काम करण्याची त्यांची क्षमता अत्यंत ग्रेट होती. त्यामुळे मी मेडिसिनच्या मध्ये मला काय काय पाहिजे हे सांगत असे आणि त्यातून ते पैसे कसे आणायचे, डोनेशन कसं आणायचं, काय करायचं हे सगळं आप्पा सामंत बघत असत. आता सगळे आता वाईट डिसिजन म्हणजे कटू डिसिजन म्हणजे आता आमच्याकडे समजा ऑप्थॉल्मॉलॉजिस्ट आहे, डोळ्याचा डॉक्टर. आता त्यावेळेला फेको इमल्सिफिकेशन आलं. आता त्यांचे जे आता हॉस्पिटलचे जे काही पेपर आहेत त्या हॉस्पिटलचं डिस्चार्ज कार्ड, हॉस्पिटलचं OPD पेपर, मी नेहमी म्हणायचं तुम्ही तुमच्या नर्सिंग होममध्ये किती सुंदर ठेवता, मग तुम्ही तुमच्या डिपार्टमेंटचं असं का नाही करत? तुम्हाला किती खर्च होतोय तो सांगा, त्या हॉस्पिटलमध्ये आम्ही डोनेशन मिळवून देऊ ना. बरोबर. मग तो डॉक्टरांना असं वाटायचं, माझ्या समोर कोणी बोलायचं नाही. म्हटलं तुमच्या नर्सिंग होम साधं 10 बेडचं किंवा 5 बेडचं, हे एवढं मोठं हॉस्पिटल, तुम्ही इथे ऑपरेशन का नाही करत ते फेको इमल्सिफिकेशन आणून? मग ते फेको इमल्सिफिकेशन मशीन आणून मग ते ऑपरेशन. पण तोपर्यंत तो डॉक्टर थोडासा नाराज असतो. तसंच आता तुम्हाला ऑपरेशन थिएटरमध्ये पण मी म्हटलं जर करायचं असेल तर सर्वात टॉप ऑफ द आर्ट, म्हणजे जिथे तुमचं नी रिप्लेसमेंट पण होईल, दुसरं पण होईल, त्याला ते ॲनेस्थेटिस आणि ते लॅम्युलर फ्लो म्हणून वेगळं लागतं शुद्धीकरण होण्यासाठी वगैरे. तर हे सगळं मी मुंबईला काम करत असल्यामुळे मला सगळं कळत होतं आणि माझे सगळे मित्र मोठे मोठे डॉक्टर झाल्या कारणाने त्यांना काय पाहिजे, इथे काय लागतं, आणि हे असं संजीवनीमध्ये करण्याचा उद्देश केला. आणि मला महेश देसाई काय, विवेक सामंत काय, नंतर म्हणजे आप्पा गेल्यानंतर सुद्धा ह्या लोकांनी खूप मदत केली. आणि त्याच वेळेला काही ठाकूर वगैरे ही जी सगळी मंडळी माझे पेशंट होते, त्यांचे आई वडील वगैरे, तर त्या लोकांनी पण अतिशय मदत केली. आणि त्यांनी खूप एक मजला बांधून दिला, दुसरं केलं, डायलिसिस मशीन त्यांनी डोनेट केलं. भास्कर ठाकूर होते, मी म्हटलं नुसतं त्यांच्याकडे जाऊन की इथे आता आम्हाला हे प्रॉस्टेटचे एवढे केसेस असतात, त्याच्यासाठी आम्हाला एक सिस्टोस्कोप पाहिजे. मग लगेच त्यांनी जीवदानी ह्याच्यातनं तो दिला. असं नंतर हे सगळ्या गोष्टी मिळत गेली डोनेशन. आणि दुसरं आम्ही हॉस्पिटल सेल्फ सफिशियंट करण्याला भान दिलं. पहिलं सारस्वत बँकेला थोडी जागा होती, जागा खूप होती, त्यामुळे सारस्वत बँक होती, मग बँकेचे मिळायचं भाडं. मेडिकल स्टोअर हॉस्पिटलनीच चालू केलं, मेडिकल स्टोअरचे पैसे मिळायचे. मग नंतर मी बघितलं की चष्म्यामध्ये पण, चष्म्याच्या सगळ्या क्लासा आणि ह्याच्यामध्ये पण खूप फायदा आहे तुम्हाला. मग तिथल्याच त्या मुलगा जो काम करत त्याला म्हटलं तू करू शकशील काय, मग हॉस्पिटलचं चष्म्याचं दुकान झालं. बरोबर. असं सगळं सेल्फ सफिशियंट झालं आणि आम्हाला कोणाची डोनेशनची गरज नाही लागली. आणि रुग्ण पण एवढे वाढले की त्याचं पण पैसे नीट मिळायला लागले. किती छान. आणि ICU वगैरे 22 बेडचं वगैरे, प्रत्येकाला व्हेंटिलेटर, एवढं करेपर्यंत प्रगती झाली. आणि मग तिथेच CT स्कॅन आणि हे हळूहळू झालं. ते तत्वासाठी म्हणण्यापेक्षा तरुण जे डॉक्टर झाले त्यांना मला एक सांगणं असतं की कर्ज काढणं हे वाईट नाही, त्या कर्ज काढूनच तुम्ही मोठे होऊ शकता. आणि फक्त तुम्ही तुमचे जे विचार आहेत ते वरचे ठेवले पाहिजेत की तुम्ही तुमच्या स्वतःची कन्सल्टिंग प्रॅक्टिस करती जागा स्वतः कर्ज काढून घेणं फार महत्त्वाचं असतं. स्वतःची राहण्याची जागा घेणं फार महत्त्वाचं असतं. आता तुम्ही कन्सल्टिंग रूम कर्ज काढून घेतली, कारण डॉक्टरना काही तुम्हाला पेन्शन नसतं. बरोबर. सो ती जागा नंतर तुमची जी आहे ती एका तऱ्हेने पेन्शनच होते ना. आणि दुसरं तुम्ही जे करणार त्याच्यामध्ये तुम्हाला 2 गोष्टी असतात की तुम्ही आता म्हटलं की त्याच्यामध्ये काही माल प्रॅक्टिस चालू होते. तुम्हाला पेशंट जेव्हा नवीन प्रॅक्टिस करणार तेव्हा पेशंट मिळणार कसे तुम्हाला? एक तर तुम्ही मोठ्या हॉस्पिटलमध्ये कुठेतरी अटॅच आहात म्हणून त्या हॉस्पिटलच्या नावाने पेशंट येतील. तुम्ही जर तसे नाही आहात तर तुमच्याकडे पेशंट काय यावेत? तर तुम्ही खरोखरच काहीतरी मोठं नाव आहे तुमचं, चांगले डॉक्टर आहात असं झालं तर पेशंट येतील. आता नवीन डॉक्टर करतो हे नसतं, मग त्यांनी काय केलं पाहिजे? मग तो माल प्रॅक्टिस थोडीशी त्याच्यामध्ये होते की सगळ्या डॉक्टरना भेटायचं, माझ्याकडे पेशंट पाठवा. पण ते जर नको असेल तर तुम्ही ही जी धर्मादाय आणि अशी जी सगळी जिथे जिथे तुम्हाला जाता येईल तिथे तुम्ही 18 तास म्हणजे असं जाऊन, आता मी कुठे कुठे गेलो, आता मी सुरतगावीमध्ये होतो, गिरगाव ब्राह्मण सभेत गेलो, ESIS कॉटन गिनला होतो, मी रोयाला जायचो, मी श्रीवर्धनचा असल्यामुळे श्रीवर्धनचे पेशंट बघायचो, माणगाव त्यावेळेस तिकडे डॉक्टर नसायचे. सो ह्या सगळ्या ठिकाणी तुम्ही जर नीट
चांगले डॉक्टर असाल तर ना होणार ना, मला काही तशी माल प्रॅक्टिसची मग गरज लागत नाही, फक्त बरोबर. मेहनत खूप करायला पण फक्त दृष्टिकोन तुमच्यावर असला पाहिजे, कारण तो एक. शहरामध्ये एक पेशंट 10 पेशंट चेक करून जेवढं तुम्ही इन्कम करता त्यासाठी तुम्हाला इथे म्हणून जास्त म्हटलं प्रॅक्टिस करावी की लागते. तुम्हाला मेहनत जरी जास्त करायला लागली तर ती आयुष्यभर पुरते. बरोबर. आणि आता जर तुम्ही दिवसाला 70-80 पेशंट दररोज बघत असाल गरीब, हम्म. तर ती पैसे तेवढेच कमवता. बरोबर. आणि 10 पेशंट अपॉइंटमेंट देऊन तुम्ही मोठे 2000 फी घेऊन तपासत असाल तरी पेशंटला पैसे तुम्ही तेवढेच कमवता. बरोबर. पण हे जे 100, 70, 80 पेशंट जे तुम्ही बघताय ते तुम्ही जेव्हा ओल्ड होता त्यावेळेला तुमची प्रॅक्टिस कमी कमी होत नाही तशी, कारण एवढे पेशंटशी तुमचा संबंध आलेला असतो. सो त्यामुळे तुम्हाला उलट फायदाच असतो त्या गोष्टीचा, फक्त तुम्हाला मेहनत खूप करायला लागते. एक्झॅक्टली. हॉस्पिटलमध्ये कन्सल्टंट म्हणून काम करत होतात आणि संजीवनीमध्ये अधिष्ठाता म्हणून काम करत होतात, आणि ही इतकी मोठी जबाबदारी, त्याचा इतका ताणतणाव, पर्सनल आयुष्याचे सुद्धा ताणतणाव नाही म्हटलं तरी माणसाला असतात, पण इतकं असताना सुद्धा पेशंटना तुम्ही कायम हसतमुख दिसला आहात. तर स्वतःला त्या फेजमध्ये असताना हेल्दी मेंटेन करणं आणि लोकांच्या आरोग्याचा विचार करताना स्वतःच्या या आरोग्याचा विचार तू कसा करत? त्याच्यामध्ये पहिलं काय झालं, कंटिन्युअस 18 तास काम असल्याने त्याच्याशिवाय दुसरा विचार नव्हता. बरोबर. दुसरं जेवायला वगैरे पण अति खायला किंवा कुठेतरी जास्त जाऊन बाहेरचं खा हे करायला पण वेळ नव्हता. सो त्यामुळे कदाचित ती तब्येत चांगली राहिली आणि व्यायाम, आणि त्याशिवाय मी सकाळी दररोज 1 तास अर्धा तास व्यायाम करण्याचा प्रघात सोडला नव्हता. अच्छा. त्यावेळेला इथे MIG क्लब झाला, माझे मित्र इथे होते, त्यामुळे मी असं डबल आयुष्य जगत होतो, एक कम्प्लीट त्या संजीवनीसाठी आणि इकडे माझं प्रायव्हेट सगळं मजा पण करत होतो, हे पण करत होतं असं. त्यामुळे ते नीट राहील. ह्या सगळ्यामध्ये सामाजिक क्षेत्रात काम करत असताना आणि अशा समाजासमोर ज्यावेळी तुम्ही सतत असता त्यावेळी काही पथ्य सुद्धा पाळावी लागतात. त्यात तुम्ही मोठमोठे उद्योजक, राजकारणी यांच्या पण संपर्कात येतात, ते त्यासाठी काही पथ्य सांभाळावी लागतात. पहिलं पथ्य म्हणजे मी फक्त माझं कार्य मेडिकल आणि बरं करणं ह्याच्या बाबतीत होतं, बाकी कुठल्या बिझनेसमध्ये, उद्योगामध्ये ह्याच्यामध्ये मला काही इंटरेस्ट नव्हता. बरोबर. त्यामुळे मी एका फटक्यामध्ये जेव्हा माझं 60 वर्ष 61 वर्ष झालं, म्हणजे 32 वर्ष दररोज दादर विरार करून 18 तास काम करून मी एका फटक्यामध्ये माझे एवढं सगळं होतं ते सोडू शकलो, कारण माझा कोणाशीच काही त्याच्यामध्ये स्वार्थ नव्हता. आणि त्यामुळे काही ते पथ्य तुम्हाला पाळायला लागतं. आणि या गावागावामध्ये जिथे असतं तिथे तो डॉक्टर व्यसन आणि ह्याच्यापासून लांब असला पाहिजे. त्यांना कधी कळता कामा नये की तुम्ही काय. बरोबर. तर ते तुम्हाला पाळायलाच लागतं. नाही म्हणजे कुठे मी विरारला कधी कोणाच्या घरी जेवायला जास्त गेलो नाही, अगदी क्वचित जे काही आहे ते. कोणाच्याकडे गेलो तर सगळ्यांना माहिती असं डॉक्टर शाळेचं पाणी पितील, नाही तर सोडा फक्त साधा घेतील. त्यामुळे शेवटपर्यंत राहिलं ना. डॉक्टर, आजकाल उपचारामागे खर्च खूप वाढायला लागलेले आहेत, जसं आपण आधुनिक तंत्रज्ञान इंट्रोड्यूस करतो त्या पद्धतीत, आणि त्यासोबतच इन्शुरन्स आहे, मेडिक्लेम आहे, ह्यामुळे सुद्धा आजाराचे खर्च वाढायला लागलेत असं पेशंट्सचं तक्रार असते. तर यात किती तथ्य आहे? दोन्ही गोष्टीने. आता आम्ही काय करतो, आम्ही खूप वेळेला जी गोष्ट अमेरिकेमध्ये होते, डेव्हलप कंट्रीमध्ये होते, ते आमच्यातले अर्धे जे वरची माणसं आहेत ती झटकन घ्यायला बघतात, पण ते विचार करत नाही ती खाली जी गरीब माणसं आहेत त्यांना काय नुकसान होणार आहे त्याच्यापासून. सो त्यामुळे जेव्हा हे ग्राहक पंचायत आली किंवा काही आलं, कन्झ्युमर आलं, तर ह्यावेळेला आम्ही कधी विचार केला नाही की त्या गावागावामध्ये तिथे काही डॉक्टरच नाही, किंवा जो डॉक्टर MBBS किंवा आयुर्वेदिक किंवा होमिओपॅथी आहे. सो ते कन्झ्युमरचे रूल सगळे तुम्ही कसे लावू शकणार. सो त्यामुळे काय झालंय की आता चांगल्या डॉक्टरचं पण तिथे भीती वाटते प्रत्येकाला की हे ट्रीटमेंट मी देऊ का नाही. की पूर्वीच्या काळी काय होतं, एक प्रायमरी हेल्थ सेंटर, कॉटेज हॉस्पिटल, सिव्हिल हॉस्पिटल आणि मग जे सारखं मोठं हॉस्पिटल, अशी एक चांगली सोय होती ना. सो प्रायमरी हॉस्पिटलमधले आमच्या वेळेचे 60-70 वर्षापूर्वीचे डॉक्टर डिलिव्हरी करायचे, सर्जरी करायचे, ऑपरेशन करायचे, आणि त्यातून पेशंट सगळे बरे व्हायचे, चांगले अत्यंत निष्ठावंत होते. आणि त्यानंतर आता काय झालंय की तुम्ही ह्या गव्हर्नमेंटनी काय केलं, त्या प्रायमरी हेल्थ सेंटरमध्ये डॉक्टर 5 वर्ष झाली की बदली करायचा. आता डॉक्टरला नाव कमवायलाच 5 वर्ष लागतात, आणि मग त्याच्यानंतर तुम्ही जर बदली केली तर तो डॉक्टर तिथेच प्रॅक्टिस करायला लागला. तो बदलीच्या गावी जायचा नाही, सोडून द्यायचा, कारण त्यांनी नाव कमवलेलं असायचं. मग असा चांगला डॉक्टर बाजूला तर दवाखान्यात आहे, मग तो नवीन डॉक्टर त्या प्रायमरी हेल्थ सेंटर ओस पडायला लागलं. मग प्रायमरी हेल्थ सेंटरचं महत्व कमी कमी होत गेलं. आणि मग तसंच प्रत्येक गोष्टीत झालं. सो गव्हर्नमेंटनी जेव्हा डॉक्टरना सरकारी नोकरांसारखंच वागवायला सुरुवात केली, तेव्हा आमच्या मेडिसिनचा स्तर, वैद्यकीय सेवेचा स्तर खाली आला.
बरोबर. आणि म्हणून हे प्रायव्हेट हॉस्पिटल्स आणि ही सगळी वाढायला लागली, कारण ही हॉस्पिटल खाली गेली ना, आणि म्हणून तो खर्च लोकांचा वाढला. बरोबर. पण अदरवाईज चांगले डॉक्टर जर असतील आणि ते सगळ्या, आता संजीवनीमध्ये आता एवढ्या कमी खर्चात सगळ्यांचे उपचार होतात त्या मानाने, अशी जर ठिकठिकाणी जर ही साधी हॉस्पिटल, सॅटेलाइट हॉस्पिटल चांगली मोठी जिथे सगळ्या सोयी आहेत अशी झाली तर खर्च वाढणार नाही ना. बरोबर. पण ते तेवढं कोणी करत नाही मनापासून. सर, ह्याच्यातच आणखी की पेशंटशी बोलताना आपला टोन कसा असायला हवा. जसं तुम्ही पेशंटला इतकं आपुलकीने ट्रीट करता की पेशंट आज तुम्ही प्रॅक्टिस म्हणजे विरार सोडून इतके वसई विरार पालघरपासूनचे पेशंट तुमच्याकडे येत होते, आज इतक्या वर्षानंतर सुद्धा तुमचे विश्वासातले पेशंट तुमच्याचकडे येत आहेत, मुंबईत येतात, तर ह्यामागे काय गमक आहे? पण मी तुम्ही म्हणतेस तसं मी काही अगदी गोड बोलणारा डॉक्टर नाहीये. कारण जिथे स्पष्ट वक्तेपणा गरजेचं आहे. हो बरोबर, कारण मी पेशंटना बरोबर तेवढंच कधीतरी ओरडलो असेल आणि किती काही पेशंट माझ्याबद्दल नावं पण ठेवत असतील, पण मी सांगतोय की मेजॉरिटी पेशंटना माझी आपुलकी कळत होती की मी कधीच त्यांना फसवणार नाहीये. एक्झॅक्टली. आणि म्हणून त्या पेशंटनी माझ्यावर भयंकर विश्वास टाकला आणि ते बरे पण होत होते. ही दुसरी गोष्ट. सकाळी ज्यावेळी तुम्ही संजीवनीमध्ये एंट्री करायचा त्यावेळी इतके पेशंट तुमची वाट बघत म्हणजे तुम्ही म्हणायचे की तुम्हाला कंटाळा कसा नाही आला, कारण ते एवढे 60-70 पेशंट बसले आहेत, 70 पेशंट, आणि मी पाऊल टाकला की त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद असायचा की डॉक्टर आले, की त्याच्यामध्ये मला ते टॉनिकच होतं ना एक, त्यामुळे तब्येत कधी त्याला काही झालं नाही. म्हणजे असे प्रेमळ पेशंट मिळणं हे हो, आणि अत्यंत प्रेमळ. म्हणजे माझं जी कन्सल्टिंग असायची तिकडची ती म्हणजे कधी कधी भाजीचं आणि माशाचं दुकानच व्हायचं, कारण एवढ्या भाज्या आणि एवढं आणून पेशंट प्रत्येक जण द्यायचं, आणि मासे तिकडे कोळी खूप आहेत ना, अर्नाळा वगैरे, सो ते मासे आणि हे सगळं असायचं. तर एकदा मला अजून आठवत आहे की मला जेव्हा नवीन प्रॅक्टिस चालू केली, आमच्या घरी काही खात नाहीत ना, तर मला ते एकदा आमच्या इथे बायकोकडे आणि इकडे खातात तसे सारस्वत, तर मला त्यांनी खेकडे आणून दिले, ते म्हणजे क्रॅब्स, आणि ते पिशवी होते, ती मला काही माहीत नाही, मी ती पिशवी उचलली आणि अशी जाऊन गाडीमध्ये ट्रेनमध्ये बसलो, आणि ट्रेनमध्ये बसल्यानंतर थोड्याने सगळे आजूबाजूची माणसं नाचायला लागली, घाबरायला लागली. फर्स्ट क्लासमध्ये बसलो, गर्दी नव्हती तिथेच विरारला, बघितलं तर ते सगळे क्रॅब इकडे तिकडे जाऊन कोण सीटवर बसलाय, कोण वरती बसलाय, कारण त्या पिशवीमध्ये ते जिवंत होते ना, मला काही माहित नाही कसं असतात ते. बरोबर. मग तेवढ्यात तो दुसरा एक रुग्ण होता, तो मला काळजी करू नका, त्याने पटापट पकडले, पिशवी करणे, डॉक्टर आता ही चांगली गाठ मारून ठेवा आणि मग घेऊन जा, असं ठेवू नका. पण त्यात आणखी असाही प्रसंग आहे ना की ज्यावेळी अगदी मध्यमवर्गीय किंवा गरीब पेशंट्स येतात आणि त्यांच्याकडे पैसेही नाही आहेत, अशी ही अवस्था आहे, आणि तरीही तुम्ही. पण हे सगळे पेशंट एवढे प्रामाणिक असतात, आता मला मी ते काय देतील ते घ्यायचो. बरोबर. आता त्यावेळेला काय 200 रुपये, त्यावेळेस काहीतरी ती मला वाटतं नोट त्यावेळेची होती, 20 रुपये आणि 200 का काहीतरी, अशी हिरव्या त्याच रंगाची होती, 2 रुपयाची आणि 20 रुपये. त्यावेळेस 10 रुपये फी होती संजीवनी, आणि इथे मला ते 20 रुपयाची, तिला माझ्या त्या बाजूला प्रॅक्टिस करत तिथे होती, तर तिने मला ते 20 रुपये दिले. किती फी म्हटलं 20, मग तिने मला ते 20 रुपये दिले, पण ते होते खरे 2 रुपये. तर मी ते खिशात ठेवले आणि आलो. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी गेल्यानंतर ती बाई तिथे स्टेशनवर उभी होती आणि म्हणाली, आणि मला नेमका गाडीला उशीर झाला होता, अर्धा पाऊण तास, ती तिथे उभी होती, म्हणाली, डॉक्टर चुकल्या, मी काल तुम्हाला चुकून मी 2 रुपये दिले, हे 20 रुपये घ्या. अरे म्हणजे अशी सगळी प्रामाणिक माणसं पण होती ना सगळी. संजीवनी रुग्णालयाशी इतका मोठा घनिष्ठ संबंध, आणि तुम्ही त्या म्हणजे तुमची ग्रोथ जशी झालेली आहे त्याबरोबर त्याच्याही कितीतरी पटीने संजीवनी हॉस्पिटलची झालेली आहे, आणि त्यानिमित्ताने तिथल्या रुग्णांना सुद्धा तुम्ही मदत केलेली आहे, आणि त्या कार्यासाठी तुम्हाला पुरस्कार सुद्धा मिळालेले आहेत. समाजप्रिय धन्वंतरी हा पुरस्कार मिळालेला आहे, आणि इतक्या वर्षानंतर एका फटक्यात तुम्ही तिथून बाहेर पडलात, आणि आज त्यानंतर तुम्ही त्या संपर्कातही नाही आहात. पण पाठी वळून बघताना काय फिलिंग आहे? तुम्ही पहिलंच ठरवलं होतं की एकदा तुम्ही ते केलं की आपल्या मुलासारखं असतं, मुलाला वाढवलं, मुलांनी सगळं त्याचा संसार त्याला चालू दे ना. तर तसं आता ह्या संजीवनीचा संसार, आता तिथले त्यांची मुलं जी आहेत, आप्पा सामान, विवेक सामान, महेश देसाई, हे तेवढ्याच ह्यांनी चालवतात. त्यांना अडचण वगैरे काय आली तर विचारलं तर मी मदत करतो. पण एकदा मी परत त्यांच्या ह्याच्यामध्ये जर लुडबुड करायला गेलो तर ते कदाचित चालणार नाही ना, त्यांना नाही आवडणार. सो त्यामुळे मग तुम्ही जर सोडायचं असेल तर पूर्ण सोडलं पाहिजे, नाही तर मग सोडू नका. मग ते किती त्रास झाला तरी मग तो घेत राहा. म्हणजे सो मला माझं कार्य होतं की जिथे सगळ्या सोयी करायच्या तेवढ्या मी केल्या, आणि माझं कार्य संपलं. 32 वर्ष मी दररोज जाऊन दादर विरार करून ते हॉस्पिटल मोठं झालं ना.
आणि सगळं चांगल्या तऱ्हेने झालं, कारण ह्या बाजूला पण मी तेवढ्याच प्रॅक्टिसच्या सगळ्या माहिती असल्या कारणाने तिथे काय काय लागतं चांगलं ते करू शकलो ना तिथे. आणि लोकांनी मदत पण केली ना सगळ्यांनी. नक्कीच सगळ्यांनीच मदत पण केलेली आहे आणि त्यांना हा विश्वास होता नक्कीच की आपणच्याकडे आलेला पैसा किंवा तुम्ही तो जे कुठे काम करत जाणार आहात, नाही, फुकट त्याचा जाणार योग्य नाही. विनिमय योग्य होणार, उपयोग होईल ना, ह्याची खात्री ते होती फार नक्कीच. महत्त्वाचं होतं ना. बरोबर. कारण आप्पा सामंतांमुळे ती एक संपूर्ण त्यांच्या हॉस्पिटलला एक आपुलकीचीच भावना होती ना, कोणी आलं तरी. आता आप्पांशी पण माझे खूप वेळेला वादविवाद व्हायचे, कारण आप्पा हे आयुर्वेदासाठी अतिरेक काहीतरी एक एक करायचे वगैरे. त्याच्यामध्ये मी बोलायचो, त्यांना सांगायचो की त्यांना मी पहिलं म्हटलं की आता एवढं मोठं हॉस्पिटल आपलं झालं आहे, आता कॅम्प करणं सोडून द्या. तुम्ही लोकांना कमी खर्चामध्ये किती वर्षभर तुम्ही द्या, तर तो कॅम्पच झाला ना एका तऱ्हेचा. तुम्ही कॅम्प करून उगाच जबाबदारी वाढवू नका, कारण कॅम्पमध्ये काही केस झाली तर तुम्ही काय करणार. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. सो त्यामुळे कॅम्प वगैरे आता या अशा ठिकाणी करण्यापेक्षा गावागावामध्ये जिथे सोयच नाही तिथे कॅम्प ठीक आहे, पण आता सोयी झाल्यानंतर उगाचच कॅम्प ह्याचा भरवा, हार्टचा कॅम्प भरवा, ह्या डोळ्याचा कॅम्प भरवा, त्यापेक्षा इथे रेग्युलर उलट तुम्ही रेग्युलर पेशंटना मदत करा ना, ते जास्त चांगलं होतं. मग तसं हॉस्पिटलमधले ते कॅम्प वगैरे आम्ही बंद केले. ते पूर्वीच्या काळी त्याची गरज होती, आता त्याची गरज नाही ना. सर आता नवीन जे डॉक्टर्स होत आहेत तर त्यांना व्यावसायिक दृष्टिकोनापेक्षा सेवा ह्या कॉन्सेप्टवरती सुद्धा त्यांनी लक्ष द्यायला हवं किंवा सेवेच्या दृष्टीने काहीतरी करायला हवं. यासाठी तुम्ही नवीन पिढीच्या डॉक्टरांना काय संदेश द्याल? नवीन पिढी जी आहे त्याला जबाबदार आम्हीच सगळे पेरेंट्स आहोत, पालक. संस्कार सगळे पालकांच्यावरनं होतं, आजी आजोबांकडनंच होतं. बरोबर. आता हळूहळू ते संस्कार जर जात राहिले तर त्यांच्यामध्ये हे सेवेचं हे बिंबवणं फार कठीण आहे ना. तुम्ही बिंबवणार कसं? तुमचा आदर्श ते घेणार ना. जर आई वडील जर त्यांना नसतील, आजी आजोबा नसतील, आता प्रत्येकाला 1 किंवा 2 मुलं, ते अमेरिकेत गेले. आता तेवढं तर कुटुंबाचं जे होतं एकत्र, आता संपूर्ण मे महिना आला की सगळे भावंडं एकत्र यायची, मग तिथे आजी आजोबा आत्या काही ते भांडणं व्हायची, पण त्यातून संस्कार घडत असत ना, की कोणाला मदत करायची गावागावामध्ये दुसऱ्यांना. तर अजून हे गावागावामध्ये अजून आहे थोडंफार, कारण अजून तिथे संस्कार तसे आहेत, पण आता हे शहरामधले ते कमी होत गेले. तर ह्यांच्यामध्ये संस्कार बिंबवणं हे, म्हणून संघासारखी जी काही संस्था असतात की ज्या तुम्हाला हे बिंबवतात, त्या महत्त्वाच्या आहेत. त्या तुम्ही संघा RSS करा, तुम्ही दुसरी काही करा, पण मग तेवढे डेडिकेटेड माणसं त्या संस्थेमध्ये पाहिजेत जी RSSला मिळाली, संघाला मिळाली. तशी माणसं आणखी दुसरीकडे पण असतील तर ती संस्था पण तेवढीच मोठी होईल. बरोबर. पण लोक तो विचार करत नाही. सगळे ह्याला म्हणजे नावं ठेवतील, ह्याला नावं ठेवतील. पण मग तुम्ही तशी संस्था तयार का नाही करत वेगळी, की जिथे तुम्ही मुलांना साहित्य संस्कार द्या, म्हणजे मुलांना मोठं कराल. बरोबर. म्हणजे एकतर घरातून आणि समाजातून दोन्हीकडे पाहिजे. आता माझा संस्कार, आता लोकमान्य सेवा संस्थासारखी संस्था होती की तिथे बाळशास्त्री, हरदास वगैरे सगळ्यांचे प्रवचनं किंवा व्हायची, तर आम्ही ते ऐकून ते संस्कार होतात ना. बरोबर. सो आता ते हळूहळू ते कमी झालं. आता तिथे तुम्ही काहीतरी पिक्चर दाखवायला लागलात किंवा डान्स, ते संस्कार त्यातून कसं घडणार. बरोबर. म्हणून तरुण मुलांना जर सेवेची जर व्हायचं तर तुम्हाला आई वडिलांकडनंच ते मिळालं पाहिजे, बाळकडू किंवा समाजातनं तुम्हाला त्याच्यातनं मिळालं पाहिजे. आणि त्यासोबत त्यांनी अशा पद्धतीत ज्या पण चॅरिटेबल ट्रस्टचे हॉस्पिटल्स आहेत, म्हणून म्हटलं ना की तुम्हाला पैसे मिळायचे तर तुम्ही जास्त काम करा, सगळीकडे जा, दाखवा. आणि दुसरं, जसं झाडाच्या फांद्या असतात तसं तुम्ही पहिली जेव्हा सुरुवात करता तेव्हा एक तुमचा बुंदा किंवा त्याचं जे खोड आहे ते तुम्ही एका ठिकाणी ठेवलं पाहिजे, की नंतर पेशंट त्या फांद्या सोडून तुमच्याकडे येतील. नाही तर तुम्ही फक्त फांदीकडेच गेला तर ती पडली कधी फांदी तर मग तुमचं जाईल ना प्रॅक्टिस. बरोबर. सो तुम्ही निरनिराळ्या फांद्या केल्या, पण तुम्ही तुमचं खोड जिथे प्रॅक्टिस करता ते असं पेशंटच्या डोक्यात भरवलं नाही की मी इथे प्रॅक्टिस करतो. आता मी माहीम तिथे ठेवलं ते ठेवलं माझं, बाकी मी सगळ्या ठिकाणी गेलो, पण संध्याकाळचं मी 5 ते 7, 5 ते 8, 5 ते 9 मी इथे असणारच. तुम्ही नेहमी एक वाक्य म्हणता की आजार आहे हे सांगायला अक्कल लागत नाही, पण आजार नाही. बरोबर आहे ना, आजार आहे, तू गंभीर आहेस हे सांगायला कोणालाच काही वाटत नाही ना. तू सांगू शकतोस ना पेशंटला. बरोबर. पण आजार तुला नाही, घाबरू नको हे सांगायला जशी अक्कल लागते तसं धैर्य पण लागतं. बरोबर. कारण उद्या काही झालं तर तुम्ही त्या डॉक्टरला नावं ठेवणार ना, डॉक्टर तुम्ही काही नाही म्हणालात आणि बघा काय झालं. म्हणजे तेवढा तुमचा अनुभव, तेवढा अनुभव आणि विश्वास. म्हणून आजकाल ते धैर्य सगळ्यांच्यात नाही राहिलं त्या कन्झ्युमरमुळे आणि ग्राहक पंचायतीमुळे. म्हणून हळूहळू ते पंचायत व्हायला लागली.
जे आधी पूर्वीच्या डॉक्टरांच्यामध्ये होतं आणि तेवढं त्यांच्याकडे की अनुभव त्या सुद्धा म्हणजे होता. डॉक्टरांच्याकडनं काही झालं तर त्यावेळेस मला अजून आठवत आहे की विरारला नरू वाळवणकर म्हणून फेमस त्यावेळेचे डॉक्टर होते. तर त्यावेळेस तर ते गावचे लोक यायचे, म्हणायचे नरू म्हणाला 5 मिनिटांनी तो जाणार, तो गेला. हम्म, म्हणजे नरू डॉक्टर म्हणाला की 5 मिनिटानंतर तो पेशंट दगावणार आहे, हम्म, तो दगावला. म्हणजे ह्याच्यामध्ये सुद्धा त्या पेशंटला नरूचा अभिमान असायचा डॉक्टरचा. हम्म. आता ते असं कसं मिळेल हल्ली? बरोबर. हल्ली ते हेच गेलं ना, विश्वासच गेला विश्वास तो गेलेला आहे. जो पूर्वी असायचा. या फील्डमध्ये राहून स्वतः पलीकडे विचार करून, लोकांचा विचार करून अशा पद्धतीत आयुष्यातलं इतका मोठा वेळ तुम्ही लोकांच्या सेवेसाठी देणं आजच्या काळामध्ये हे खरंच बघायला रेअर असं उदाहरण आहे. आणि मला खूप आनंद होतोय की वर्षाची सुरुवात मी तुमच्या मुलाखतीने करते की या निमित्ताने तरुण पिढीपुढे हा जो आदर्श आहे हा जायला हवा. एका निस्पृह वृत्तीने निरपेक्ष भावनेने काम करणं काय असतं, आणि ज्या क्षणी आपलं काम संपलंय किंवा आपलं जे करायचं उद्दिष्ट होतं ते आपण पूर्ण केलेलं आहे, की तिथून कसं अलिप्त व्हायचं, या दोन्ही गोष्टी म्हणजे त्यात चिकटून आणि अडकून न राहता, त्यात आपले कुठलेही इच्छा अडकून न राहता त्यातनं बाहेर पडणं, ह्या दोन्ही गोष्टी तुमच्याकडनं खरंच हो, शिकण्यासाठी. पण याला एक ह्याच्यामध्ये महत्वाचं आहे की मला माझ्या खाजगी आयुष्यामध्ये पण तेवढंच यश मिळाल्यामुळे मिळालेलं आहे. मला याचं कधी दुःख होत नाही सोडलं, किंवा त्याचं काही बरोबर, वैषम्य वाटत बरोबर, नाही. बरोबर. उलट आनंद होतोय, कारण ते मी केलं. पण दोन्ही मी गोष्टी. इथे पण एवढाच यशस्वी देवानी मला केल्यामुळे त्याचं तो करू शकतो. आणि हा पण एक नेहमी तुमच्या तोंडात वाक्य असतं की देवाने, म्हणजे 32 मी वर्षाच्या म्हणून नेहमी तुमच्या- पेशंटना, रुग्णांना मी नेहमी सांगत असतो की डॉक्टर बरं करत नाही, देव बरं करतो, नाही तर तुम्ही तुम्हाला बरं करता. डॉक्टर फक्त मदत करत असतो. जर डॉक्टर बरं करत असतात तर सगळे डॉक्टर अमरच झाले असते. तुमची सगळी कारकीर्द बघत असताना ग्रामीण विभागातल्या आरोग्य सेवेसाठी खरं तर तुम्ही दीपस्तंभासारखे आहात. इतक्या निस्पृह भावनेने काम करणं आणि स्वतः पलीकडे जाऊन विचार करणं समाजाचा, आणि त्यासाठी इतके तास मेहनत करणं, झटण्याची तयारी असणं, हे खरोखर आजच्या समाजाला, आमच्यासारख्या तरुणांना आदर्शवतच आहे. तुम्ही आज तिथे नाही आहात, त्या हॉस्पिटलमध्ये नाही आहात, पण त्या हॉस्पिटलच्या भिंती म्हणा, तिथले कर्मचारी म्हणा, आणि प्रत्येक रुग्ण ह्यांच्या मनात तुम्ही अगदी एक अढळपद आणि मानाचं स्थान मिळवलेलं आहे. तुमच्या कार्याला आणि तुमच्या विचारांना सलाम करते सर, आणि तुम्ही इतक्या बिझी शेड्यूलमधनं आम्हाला वेळ दिलात आणि गप्पा केल्यात इतक्या छान, त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. नमस्कार. धन्यवाद. धन्यवाद. पैसा, प्रतिष्ठा आणि यशाच्या मागे धावणाऱ्या ह्या जगात आजही अशी माणसं आहेत जी आपलं आयुष्य समाजासाठी समर्पित करतात, ज्यांना पाहताना याची प्रकर्षाने जाणीव होते की समाजात असे काही अदृश्य हात असतात ज्यांच्यामुळे समाज सर्व वाईट परिस्थितीतून आणि समस्यातून तारला जातो. अशाच अदृश्य हातांपैकी एक, निरपेक्ष भावनेने रुग्णसेवा करणाऱ्या डॉक्टर श्री श्रीश उपाध्ये यांना मनापासून अभिवादन. अशाच अधिकाधिक अदृश्य हातांची या समाजाला गरज आहे, नाही का?